थंडी सुरू आहे, तर त्याच्यामुळे सर्दी खोकल्याचं प्रमाणही वाढतं आणि आजारी पडण्याचं सुद्धा प्रमाण वाढतं. तर त्याच्यावर आपण घरगुती एक उपचार बनवणार आहोत. तर खूप इफेक्टिव्ह आहे, त्याच्यासाठी आपण आलं यूज करणार आहोत. तर त्याच्यामुळे तुमची इम्युनिटी पॉवर नक्कीच वाढायला मदत होईल. तर त्याच्यासाठी आपल्याला इथे आलं घ्यायचं. हे मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. जी त्याच्यावर माती आहे ती निघून जाईल, त्याच्यासाठी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं, थोडं पुसून घ्यायचं आहे आणि ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे गॅसवर मी ठेवलेलं आहे. तर हे आलं किती प्रमाणामध्ये घ्यायचे ते व्हिडिओमध्ये पुढे सांगितलेलं आहे. तर सगळ्या गोष्टी मोजून घ्यायच्यात आपल्याला. तर हे आपल्याला दोन्ही साईडनी व्यवस्थित भाजून घ्यायचे आलं. हे पण छान भाजलं गेलेलं आहे. तर दुसऱ्या साईडनी पण पलटून आपल्याला भाजायचं आहे. त्याच्यामुळे छान सॉफ्ट होतं हे आलं. मी एका ताटात काढून आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. तर आलं आपलं थंड झालेलं आहे. हे पाणी मऊ झालेलं आहे, आतल्या साईडनी बघू शकता छान मऊ झालेलं आहे. तर आपल्याला हे आलं पाण्यामध्ये टाकायचं आहे. नॉर्मल पाणी आहे त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि हे धुवून घ्यायचं आहे. तर थोडंसं चोळायचं म्हणजे त्याचा जो काळपटपणा आहे तो निघून जाईल आणि एका चमच्याच्या साहाय्याने याचं साल आहे ते काढून टाकायचे. आपण साल काढण्यासाठी पिलरसुद्धा वापरू शकतो, त्याने सोपं जातं आणि चमच्याने सुद्धा सोपं जातं, कारण आपण भाजलेलं आहे त्याच्यामुळे खूप इझिली याची साल निघतात. हे पिलरनी सुद्धा खूप इझिली निघतं आहे. तर याची पूर्ण आपल्याला साल काढून टाकायचे आहेत. हे पूर्ण साल काढलेले आहेत आणि धुवून घेतलेला आहे, म्हणजे तो काळपटपण आहे तो निघून जाईल. आणि हे आपल्याला बारीक कट करून घ्यायचे. खूप जास्त बारीक पण करण्याची गरज नाही आहे, हे आपल्याला मिक्सरलाच फिरवायचं आहे. तर खूप जास्त मोठे तुकडे किंवा खूप छोटे करण्याची गरज नाही आहे, मीडियम आकाराचे तुकडे करून घ्यायचे आहेत आपल्याला. छान आतल्या साईडनी मऊ झालेलं आहे. तर हे आपलं एक वाटीभर आलं झालेलं आहे बघा. तर तुम्ही कोणत्याही कपाने किंवा वाटीने मोजून घेऊ शकता. यानेच आपण बाकीचे इन्ग्रेडियंट मोजणार आहोत. तर हे आपल्याला आता मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला अजिबात पाणी वापरायचं नाही आहे, याची एकदम बारीक पेस्ट तयार करायची आहे. तर इथे आपण एक ट्रिक वापरणार आहोत, आलं बारीक होत नाही बऱ्याचदा, तर याचे मोठे कण राहतात. त्याच्यासाठी काय करायचं आहे तर पाण्यात तर वापरायचं नाही आहे. आणि जर तुम्ही कमी प्रमाणामध्ये बनवणार असाल ही कँडी, तर त्याच्यासाठी काय करायचं आहे तर याच्यामध्येच आपल्याला ज्या वाटीने आपण आलं मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने गूळ घालायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला टोटल 4 वाट्या गूळ घालायचा आहे, कारण आलं भरपूर तिखट असतं तर मुलांनी खाल्लं पण पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला याच्यामध्ये 4 वाट्या गूळ घालायचा आहे. तर त्याच्यामधली 1 वाटी मी याच्यामध्ये घालणार आहे आणि हे मिक्सरला फिरवून घेणार आहे. त्याच्यामुळे काय होईल, जे आपलं आलं आहे त्याची एकदम बारीक पेस्ट तयार होईल. तर हे आपण मिक्सरला फिरवून घेऊया आता. हे याची आता फाईन पेस्ट तयार झालेली आहे. आलं एकदम बारीक झालेलं आहे बघा. तर गूळ घातल्यामुळे एकदम स्मूथ जसं हवं आहे आपल्याला तसं झालेलं आहे. तर इथे मी एक नॉनस्टिकची कढई घेतलेली आहे. नॉनस्टिकची कढई असेल तर शक्यतो ती वापरा, नसेल तर नॉर्मल वापरली तरी चालेल, त्याच्यामुळे खाली चिटकत नाही. तर राहिलेला 3 वाट्या गूळ आहे तो याच्यामध्ये घालायचा आहे आपल्याला आता. तर 1 वाटी ही तिसरी वाटी आहे आणि अजून 1 वाटी आपल्याला याच्यामध्ये गूळ घालायचं आहे. आलं खूप तिखट असतं तर मुलांनी पण खाल्लं पाहिजे म्हणून आपण याच्यामध्ये 4 वाट्या गूळ घातलेला आहे. आणि गूळ भरपूर पौष्टिक असतो त्याच्यामुळे जास्त प्रमाणात टाकला तरीसुद्धा काही फरक नाही पडत. तर तुमचं मिक्सरचं भांडं मोठं असेल तर तुम्ही हा सगळा गूळ मिक्सरला पण फिरवू शकता. तर मी मिक्सरला न फिरवता चिरून घेतलेला आहे गूळ, त्याच्यामुळे तो लवकर मेल्ट होईल. आणि हा सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आल्याच्या पेस्टमध्ये. त्याच्यानंतर आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम तुम्ही लो किंवा हाय कशीही ठेवू शकता, पण हाय फ्लेम केली तर आपल्याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे. तर आपल्याला आता गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे, मध्ये मध्ये हलवत राहायचे. तर आता आपला गूळ पूर्णपणे मेल्ट झालेला आहे बघा. तुम्हाला हे पातळ वाटत असेल तर नंतर हे घट्ट होईल. आपलं हे बॅटर आहे ते थोडंसं घट्ट झालेलं आहे. तर एका वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे थोडंसं टाकून बघायचं आहे. याची एक आपल्याला गोळी तयार करून घ्यायची आहे. तर अजून खूप सॉफ्ट आहे गूळ आपला, याची गोळी तयार होत नाही आहे, म्हणजे आपल्याला हे अजून होऊ द्यायचं आहे. तर हाय फ्लेमवर पण करू शकता तुम्ही, काहीच प्रॉब्लेम नाही, फक्त हाय फ्लेमवर हलवत राहायचे. हे बरंच घट्ट होत चाललेलं आहे. तर आपण परत एकदा चेक करू. आता त्याच्यापेक्षा थोडीशी गोळी तर तयार होते, पण थोडीशी मऊ गोळी आहे.
तर आपल्याला अजून होऊ द्यायचं आहे. तर या स्टेजला आपल्याला याच्यामध्ये आता मिरे पावडर टाकायची आहे, ब्लॅक पेपर. तर हे मी 1 टीस्पून टाकलेला आहे. तुम्ही क्वांटिटी किती घेतलेली आहे आल्याची बाकीची, तर त्याच्यानुसार याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. मी जास्त घेतलेलं आहे त्याच्यामुळे मी 1 टीस्पून टाकलेला आहे. तर तुम्ही मिरे घेऊन त्याची पावडर पण टाकू शकता. आणि याच्यामध्येच मी 1/4 टीस्पून ओवा टाकलेला आहे. तुम्ही त्याची पावडर टाकू शकता किंवा तसाच ओवा टाकू शकता. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जेव्हा एक सॉफ्ट गोळी तयार होईल त्याच्यानंतरच हे इन्ग्रेडियंट टाकायचे आहेत आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. याच्यानंतर मी परत एकदा चेक केलेला आहे थोड्या वेळानंतर. तर एक छान गोळी तयार होतीये, थोडीशी कडक होतीये. त्याच्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये हळद टाकायची, थोडी कडक गोळी झाल्यानंतर. तर 1 टीस्पून मी याच्यामध्ये हळद टाकलेली आहे. हळदीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि 1 चमचाभर आपल्याला तूपसुद्धा घालायचं आहे. या दिवसात तूप खाल्लेलं चांगलंच असतं. तर हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं जे बॅटर आहे ते तयार झालेलं आहे बघा. तर पॅनला सुद्धा चिटकत नाही आहे, म्हणजे जे बॅटर आहे ते तयार झालेलं आहे आपलं. व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं. हळद टाकल्यानंतर जास्त वेळ गॅसवर नाही ठेवायचे. तर मी हे एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे, म्हणजे ते लवकर थंड होईल आणि याचे आपल्याला गोळे तयार करता येतील. तर तुम्ही कढईत पण ठेवू शकता, पण लवकर थंड होण्यासाठी ताटात ठेवलेलं आहे. तर हे थंड झालेलं आहे. आता खूप जास्तही थंड करून घ्यायचं नाही आपल्याला. थंड झालं तर याच्या गोळ्या तयार होतील, कडक होईल, तर आपल्याला त्याच्या गोळ्या तयार करता येणार नाही. आपण हात लावू इतपत थंड झालं की याच्या आपल्याला गोळ्या तयार करून घ्यायच्यात. हाताला मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. तर तुम्हाला कोणत्या साईजच्या याच्या गोळ्या हव्यात त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. तर मुलं खूप जास्त मोठ्या साईजच्या असतील तर खाणार नाही, त्याच्यामुळे खूप जास्त मोठ्याही नाही आणि खूप बारीकसुद्धा नाही. तर आपण मीडियम आकाराच्या गोळ्या तयार करायच्या आहेत. आणि इथे मी पिठी साखर घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे छोटे बॉल्स आहेत ते टाकायचे आहेत. तर जे विकत जिंजरच्या कँडीज भेटतात बघा, त्या अशाच कोट केलेल्या आहेत. तर कोट केलेल्या असतात, त्याच्यामुळे आपण पिठी साखर घेतलेली आहे. पिठी साखर याला वरतून लावायची आहे, त्याच्यामुळे त्या चिटकत पण नाहीत. आणि ज्या रेडीमेड आपल्याला विकतच्या भेटतात सेम तसंच लूक येतं, त्याच्यामुळे आपण पिठी साखर लावलेली आहे. मस्त अशा कँडीज तयार झालेल्या आहेत बघा. आता सेट झालेल्या आहेत आणि कडक झालेल्या आहेत. खूप छान लागतात आणि या दिवसामध्ये नक्की बनवाव्यात अशा आहेत. आणि इम्युनिटी पॉवरसुद्धा याने वाढते, त्याच्यामुळे तुम्ही एकदा तरी या कँडीज नक्की बनवा.